एक ना, हेल्प मी सर्च अ न्यू हाउस ना। उसका मेरा बजेट 20,000 ही है। ही सोसायटी? हाँ। नहीं नको, इकडे माझे आत्या राहते। वो घर के सामने झोपड़पट्टी है, वो नहीं चाहिए घर। भाई तू नको टेंशन की, वो उसमें ना घर। पसंद आया? वाचमानी पाठवले। अच्छा एक मिनिट, रेवा। हाँ आले। या बाई आल्यात बघ। हाँ हाय। वाचमानी पाठवले। सकाळी 8 वाजता येईल, केर काढी, भांडी घासील आणि धुणं जर लिमिटेड असेल तरच फरशी आकाड एक दिवस। शनिवार रविवार सुट्टी बरं का? सुट्टी? हा मग आम्हाला बी 5 वीक असतो, नियमच आहे असोसिएशनचा तसा। कार्ड आहे बरं का माझ्याकडं? 2500 घेईन। 2500 का? ओके उद्यापासून या। हा असोसिएशन हे जरा जास्त नाही झालं का? After all the mehnat, you deserve a good tea. Wow. Needed. Very much. Jamlai. Mag? Kasa vaatte tujhya gharat? Mast ga? एकदम असं हलकं वाटतंय, म्हणजे ते एक फिलिंग असतं बघ, काहीतरी स्वतःच अचीव केल्यासारखं, स्वतःला हवं तसं। मस्तच। पण ना, पण पण संध्याकाळ झाली ना, लोनली वाटतं। होमसिक। रेवा तुला माहिती आहे का, ही संध्याकाळची वेळ असते ना, हेच मूर्ख असत। माझं नवीन नवीन लग्न झालं होतं ना, तेव्हा सुरुवातीला सासरी देखील मला असंच वाटायचं, होमसिक। मग तुला माहिती आहे मी काय करायचं? मी गाडी काढायचं आणि गावभर हिंडायचं, ते अंधार पडल्यानंतरच परत।
मग काय नाही, मग सगळं नॉर्मल मस्त. मला काय वाटतं माहितीये, मला असं वाटतं तू ना तू जिम लाव, म्हणजे मग ही संध्याकाळची वेळच टळून जाईल. हां, लोनली बोरिंग असं सगळं नाही वाटणार मग. रेवा, मी तुझ्याशी बोलतेय, तू मगापासून त्या टेबलाकडे काय बघतेस? रेवा, व्हॉट्स रॉंग विथ यू? सॉरी. चिल, इट्स ओके. होते अगं आणि सवय हळूहळू. मला बघ, झालीस की नाही आता? रेवा, फोन वाजतोय ना. यार हा का उगाच फोन करतोय? कोण आहे? क्लब मध्ये भेटला होता एकदा, तेव्हापासून उगाच फोन चालले त्याचे. काय नाव आहे? सत्यजित परांडकर. मला का नाही माहीत. आणि डबल ई की आय? श्रुती, ही कॉलिंग अगेन. तोच आहे. येस. हाय रेवा, सत्य आहे, सत्यजित. तुझं घर शोधून झालं असेल तर आपण 2 मिनिटं बोलू शकतो का? हे बघा, मला असली भंकस अजिबात आवडत नाही. प्लीज फोन ठेवा, आय डू नॉट एंटरटेन स्ट्रेंजर्स. हो, बट यू किस देम. सी, आय डोंट वॉन्ट टू ट्रबल यू, आय जस्ट फाइंड यू इंटरेस्टिंग, सो मतलब इफ यू डोंट माइंड वी कॅन मीट. म्हणजे कॅन वी मीट? रात गई बात गई, चॅप्टर इज क्लोज डिअर. हे बघ, मी तुझ्या प्रेमात वगैरे पडलेलो नाही. कसं आहे ना, आय बिलीव्ह की आपल्याला जे काही वाटतं मनापासून वाटतं ते आपण बोलून दाखवतो, म्हणजे कसं आहे नंतर रिग्रेट नाही येणार, नाही का? ओके ओके, मी जमतंय का बघते, आय लेट यू नो. विल वेट फॉर युअर कॉल. शी 12 म्युच्युअल फ्रेंड्स आहेत. आणि बघ शुभू, माझी मावस बहीण पण म्युच्युअल फ्रेंड आहे. आर यू सिरियस श्रुती? थांब, मी तिला कॉल करते. गॉड, चल ग. हॅलो, हाय शुभू. कशी आहेस? मी मस्त, हाऊ आर यू? या, मी मस्त. पिल्लू कसं आहे? पिल्लू पण मस्त. गुड. ऐक ना, सत्यजित परांडकर माहितीये का तुला? अरे सत्य, होय, तू त्याचं फूड ऑर्डर केलंस का? अगं काय अमेझिंग शेफ आहे, सुपर्ब. अगं आपल्या आयांना जमणार नाही, एवढा छान स्वयंपाक करतो तो. आणि त्याचं इन्स्टा पेज बघ प्लीज, काय पर्सनॅलिटी आहे मॅन, मला तर तो जाम आवडतो. ए आणि ही इज अ जेम ऑफ अ पर्सन हा, खरंच. ए पण तू काय विचारतेस? काय नाही, आपलं हे फूड साठी. बरं ऐक, मी नंतर बोलते. हा ओके, चल बाय बाय बाय. मग मास्टर शेफ न्यू सीझन कधी टेलिकास्ट करणार? नाहीये ते शक्य. का? नॉट पॉसिबल. रेवा कम ऑन यार. रेवा हे बघ, रिसेंट पास्ट मधला तुझ्यात इंटरेस्टेड असलेला पहिलाच माणूस आहे की नाही हा? आणि तूही वैतागली असणार स्थळं बघून, ते मुलं बघून. आय थिंक यू शुड टेक अ चान्स. अम्मा यू ऍक्टिंग टिपिकल, प्लीज. कॉफी आणू का मस्त? नाही नाही नाही, नको नको, चल उशीर झालाय मला आणि फोन चुकलं असेल गं माझं. आय सी यू, बाय. नीट जा, पोचल्यावर मेसेज कर. बेबसर हो, बेसजर हो, रात हो, बेसहर हो, कभी वीराना हो.
मी अजून बॅज नेलं नाही आहेत. बघ ना यार, म्हणाली होती 2 दिवसात घेऊन जाईल, आता 10 दिवस झाले, द बॅग्स आर स्टील देअर. दॅट्स बॅड. दॅट्स व्हेरी बॅड. यु नो आय हेट बीइंग टेकन फॉर ग्रांटेड. आय ॲब्सोल्युटली हेट इट. सुफी, वोयलेवाले क्लायंट का डिलिव्हरी आय वॉन्टेड बाय डे आफ्टर. एक तो तुम लोगों ने टाइम एस्टिमेशन गलत दे दिया, ऊपर से उनका पेनल्टी पॉलिसी काफी स्ट्रिक्ट हो गया है. बट सर, इट वॉज देयर फॉल्ट. आर वी इन अ पोजिशन टू डू दिस ब्लेम गेम? बट सर, डोंट क्रिब. एक काम कर, टेक रेवा अलोंग विथ यू. उसी के घर पे बैठ के कर लेना. वैसे भी वो आजकल किसी को आंसरेबल नहीं है. आई मीन घर पे यार. कम ऑन, यू गाइस कैन डू इट. Is he serious? So, तुला आता काय करायचं ते कळलंच असेल. आज ना माझ्या हातून एक मर्डर होऊ शकतो, लाईक सिरियसली. अच्छा बर, चल सोड. मला सांग, आज संध्याकाळी जेवायला जाऊया. व्हॉट्स इट? नो या, वेडा आहेस का? आय हॅव माय ओन प्लॅन्स. नेक्स्ट टाइम प्लीज. ओ, सो समथिंग इज कुकिंग. वेडा आहेस का? चुतिया. नाही रे, माझे काही प्लॅन्स नाही आहेत. मी टाइम, यू नो. क्या सडा हुआ कॉन्सेप्ट निघालती है यार. अरे यार, नवीन घरी गेल्यापासून मला माझ्यासाठी वेळच मिळाला नाही. काय भाव खाते? अरे इंडिया पाकिस्तान मॅच आहे, चल ना बिअर पिऊ मस्त. हा, स्पोर्ट्स लाऊन मध्ये माझ्याकडनं. चल, तुझ्याकडनं ट्रीट. लास्ट टाइम सुद्धा बिल मीच भरलं होतं. चुतिया. अरे यार प्लीज यार. नाही नाही, कम ऑन. अजिबात नाही यार. अरे अरे, आय एम बेगिंग यू. बोला, आज कशी आठवण आली? अगं किस्सा काय झाला, सगळ्यांचा मॅच बघण्याचा प्लॅन होता माझ्या घरी, पण पावसामुळे एक फांदी पटली आणि डायरेक्ट डिश तुटली. आय मीन, आणि यु नो स्नेहा पण जरा. सो आम्ही तुझ्याकडे येतोय, प्लीज डोंट से नो. काय? पण अचानक का? तू आहेस ना घरी? हो. हा मग काय, ग्रेट ग्रेट ग्रेट, लव्ह यू या. तू हे बघ, एक काम कर, फक्त खाण्याची ऑर्डर दे, पिण्याचा सगळा स्टॉक आम्ही आणतोय. हा, आम्ही 5 लोक अर्ध्या तासात पोहोचतो. ओके, पण नग मी आल्या तर. ओके चलो या, सी यू. ओके ओके, बाय बाय बाय. अगं ऐक ऐक, एक हॅलो. हॅलो. हां दादा, मेरे को जरा खाना ऑर्डर करना था. हां क्या आज नहीं मिलेगा? क्यों? अरे लेकिन यहां पे तो लिखा है फ्री होम डिलीवरी है करके. अरे यार. हां दादा, मैं जानती हूं आपके यहां पर बहुत रश है, लेकिन अभी आप. हेलो, कहां है? भावच नाही यार कस्टमर्सना. कॅच नका सोडू रे. हॅलो. अहो भाग्यम, तुझा फोन आला म्हणजे आज इंडिया मॅच नक्कीच जिंकणार. दॅट वॉज व्हेरी फनी.
मी ॲक्च्युली शेफ सत्यजितला फोन केला होता. मला 10 लोकांसाठी बिर्याणीची ऑर्डर द्यायची, मिळू शकेल का? 10 लोकांसाठी? तू एकदम बकासूर झोनमध्ये का चालली आहेस? मिळू शकेल का नाही फक्त तेवढं सांग ना, नाही तर मी दुसरीकडनं ऑर्डर करणार आहे. ॲक्च्युली तोच विचार करत होते आधी, पण म्हणलं उगाच नंतर रिग्रेट नको, नाही का? बरं बरं, ॲड्रेस पाठव, 40 मिनिटात पोहोचवतो. That's surprising. तुला माझा ॲड्रेस माहिती नाही आहे? एनिवेज लिहून घे. Conditions which are slightly overcast. Yes, yes. A little bit of moist freshness on the surface. That's on edge. तू भात आणलायस? बिर्याणीच्या नावाखाली भात? मॅडम, तरला दलाल, विकास खन्ना, संजीव कपूर तिघ मिळून देखील 40 मिनिटात 8-10 लोकांची बिर्याणी नाही आहे बनवू शकत. इट टेक्स टाइम. आणि फ्राईड राईस माझी स्पेशालिटी आहे, प्लस चिकन चिली कॉम्प्लिमेंटरी. लोक वेडे होणार आहेत, मार्क माय वर्ड्स. I like your confidence, but अरे वा, नवीन मित्र? हो. हाय निरंजन. हाय सत्या. हाय, ये ना माझ्या बघायला. अरे नाही, ऍक्च्युली मला. अरे ये रे, कोण काय म्हणत नाही, ये ये तर. This is good. Hi. Hi. Can I have your number? Tumhi continental deta, right? Oh ho, banao do. Yeah, please. 9823. 9823. 80. I can have it for dessert, no? Shh. Number at least. That could be out. It is. Woo! Erah zara jhaank loon dil ke andar, waqt thoda zara kaat dil ke andar, beeta kuch yaad छसाएगा रुलाएगा बीता कुछ याद आएगा कुछ हंसाएगा रुलाएगा पर जो खोया है घर वो मिल जाए तो चैन आ जाए शायद ठहर जाऊं मागच्या एपिसोडमध्ये आम्ही तुम्हाला विचारलं होतं की उबुंटूचा नेमका अर्थ काय. अनेकांनी आम्हाला हे उत्तर पाठवलेलं आहे. उबुंटू हा झुलू भाषेतला शब्द आहे जो नेल्सन मंडेला यांच्यामुळे अख्ख्या जगाला कळला आणि त्याचा अर्थ आहे मी आहे कारण आम्ही आहोत. आय ॲम बिकॉज वी आर. माझं एकट्याचं अस्तित्व आपल्याशिवाय काही नाही. त्यामुळे जर प्रगती व्हायची असेल, प्रगती करायची असेल, जर आपल्याला पुढे जायचं असेल तर आपण सगळ्यांनी एकत्रित पुढे जायला पाहिजे. मी एकटा पुढे जाऊन फायद्याचं नाही. करेक्ट.
ऑल राईट. आणि अशी काही उत्तरं आमच्यापर्यंत पोहोचली आहेत, काही करेक्ट आहेत, काही चुकीचे आहेत, काही हरकत नाही, पण तुम्ही प्रयत्न केला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि लकी विनर्स ज्यांनी हे उत्तर करेक्ट दिलंय त्यांना मिळणार आहे तुझ्या उबुंटूच्या पुण्याच्या प्रीमियरचे पासेस. कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि मी म्हणेल जर तुम्हाला विनर्स कोण आहेत हे जाणून घ्यायचं असेल तर पुण्यामध्येच नाही औरंगाबाद नाशिक इथे सुद्धा तुम्ही ऐकू शकता रेड एफ एम वर, सुपरहिट्स 93.5 रेड एफ एम वर, लाइट्स कॅमेरा ऍक्शन हा शो 93.5 रेड एफ एम. बजाते रहो मूव्हिंग आउट टू उबुंटू.